उघडायची घाई बघा तिला किती. हा पाठी बघ तू काय टेलूड बघ पाठी काय ते. गाडीची चावी पण त्यांच्याकडेच गेली. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तर आता बघा शॉपिंगला जातो आहे आपल्या न्यू कारमध्ये आणि आज काजलला नेतो आहे. आपल्याला आणायचं आहे. आजची ऑर्डर मी तुम्हाला सांगतो. 5 व्हेज थाली, 2 चिकन थाली, 2 फिश थाली. चल आज तू काजल पाठीच बस जरा. का नको मला गरगरतो मग पुढे बस. जाऊया. सांगितलं काय तुम्ही शोधत बसली काय काव्या नाही सांगितलं. ती लपली हो कशी बसली हो कुठे. तिला वाटलं तुला माहिती नाही काय. मला माहिती आहे. काकी यात आहे. काव्या बघा लपून आलेली आहे आमच्या बरोबर. काव्याने नवीन चिमणी घेतली. दाखव काव्या. ओंकार शोधत राहतील तिला. जा पटकन उतर नाही सांग. नवीन चिमणी आहे बघा. असे लावायचं. हा बरोबर ना. वा वा वा. पप्पाला सांगू. पप्पा आहे तिथे. हा सांग. दादा सोबत चालली. तिथे बघा आम्ही दोघं मस्त AC मध्ये बसलोय आणि काजलला पाठवलं तिकडे शॉपिंग करायला. ते बघा काजल तिकडे व्हेजिटेबल शॉपिंग करते. दिसली का. आता चांगलं वाटतंय. गरम होतंय. गरम नाही होणार कारण आम्ही AC लावलंय आणि आता म्युझिक पण ऑन करतो बघा. आणि इकडे सर्व AC थांबतात बघा सर्व. काय गाणं ऐकताय काय. चला भाज्या झाल्या शॉपिंग. तू बी भाज्या घेत. आता ये AC मध्ये ये मग. अब आएगा असली मजा. ये आणि पहिले सीट बेल्ट लाव. गेट नाही लागलाय. सारी मैं चावा मैं तेनू बोला बगल सारी ता होवे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे. हिरो होंडा की ऑडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. राज मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला नको गाडी पाहिजे. सर्वांना नमस्ते. आणि आता मी चाललो आहे आपली कार घेऊन नंबर प्लेट लावायला. आणि आजचा व्हिडिओ स्पेशल डेडिकेटेड आहे नंबर प्लेटसाठी नाही. काय लिहिलं आहे मी. आपले गणपती बाप्पा गाडीत बसणार आहे. तिथं सर्व ब्लॉग मी तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला आता मी जरा सर्व्हिस सेंटरला नेतो आणि तिकडे आपली सर्व नंबर प्लेट बसवून घेतो. आपल्या घरापासून आपल्या मारुती सुझुकीचा शोरूम ऑलमोस्ट 3-4 किलोमीटरच आहे. आता माझ्या तुम्ही राईट साईडला बघू शकता. आपण शोरूमच्या इकडे आलो आहे. आता फक्त आपल्याला नंबर प्लेट लावायचा आहे. याला आपल्या राईट साईडला मारुती सुझुकीचा शोरूम.
गाडी आहे. थँक्यू. चला, सक्सेसफुली आपली नंबर प्लेट लागलेली आहे आणि आता आपल्याला जायचं आहे सिलेंडर भरायला. तुम्ही म्हणाल सिलेंडर भरायला कुठे? एक गोष्ट केली नाही, सीट बेल्ट. हे सर्व इकडे बघाल ना, सर्व इकडे जवळपास सर्व शोरूमच आहे. इकडे समोर मला टोयोटाचा दिसतोय, टाटाची शोरूम आहे, सुझुकीची आहे, सर्व शोरूमच आहे. माझी गाडी बघा कुठे पार्क केली. सिलेंडर बघा भरून आणलं मी. आपल्याला तर वजन झालं. एक चेंजेस तर मी तुम्हाला सांगू शकतो. आता इकडे मी सर्वात अगोदर सांगतो की मी गॅस रिफिल करायला आपल्या होमस्टेपासून हे 5-6 किलोमीटर लांब आहे. कुठे तो एरिया विचाराल तर हे JK फाईल्सला येतो मी. आणि कम्फर्ट लेवल विचाराल की आता दमायला होतं का, थकायला होतं का नाही. कारण आता गाडी चालू केली की AC चालू होते ना, तर एकदम छान वाटतं, कम्फर्टेबल वाटतं. आणि अजून एक इन्फॉर्मेशन तुम्हाला की हे जे मी सिलेंडर घेतलं आहे ते 4 किलोचं आहे. ओके, 4 kg. आणि हे रिफिल करायला किती पैसे लागतात तर 400 रुपये. आणि आपलं जे नॉर्मल घरातलं सिलेंडर असतं ते 14 किलोचं असतं. आणि मेन म्हणजे या गाडीचं सांगायचं झालं की या गाडीला पॉवर भरपूर आहे. 4 सिलेंडर टर्बो इंजिन असल्यामुळे ह्याचं पॉवर भरपूर चांगलं आहे, एकदम छान. हायवेमध्ये तर एकदम बोलतात ना मस्क्यासारखी गाडी चालते. गिअर चेंजिंग पण एकदम चांगली आहे. नंबर प्लेट लावली. हे 4 किलो 400 रुपयाला भरतात. होय. आणि आपलं जे असतं ना रेडवाला जे आपण घरगुती वापरतो मोठा, ते 14 किलो 14.5 किलोचं असतं. तर त्याच्यात ते वाचतं पैसे, कारण ते हजार रुपयेच रेट आहे ना, 900 रुपये. तर 14 किलो 1000ला पडतं. इकडे 1 किलो 100 रुपये, 4 किलो 400 रुपये असे. त्याप्रमाणे ते 1400 गेले पाहिजे होते. बरोबर. मग तो परवडतो, हा परवडत नाही जास्त. आणि हा संपतो पण लवकर. संपतो लवकर. असं वाटतं की गॅस लिकेज हवा येत राहते. ते झालं. नंबर प्लेट लावलं, बॉडीचं हे घेतलं, कवर दिला, कवर पण दिला. हा. आणि आता गणपती बाप्पा बसवायचे. चला, इकडे सेटअप केलेला आहे. गाणी येतात, त्या गाण्याचा आवाज येतोय. आवाज बरोबर आहे काय? आवाज आहे बरोबर. इकडे कसं आता आपले गणपती बाप्पा गाडीत बसणार आहे ना, तर त्याच्यासाठी आम्ही म्युझिक लावलंय बघा गाडीमध्ये. चला, आता गडबड आहे बघा, गडबड. आमच्या इकडे गडबड करा. दिला नारळ दिला. आजी आलेली तेव्हा नारळ दिला. चला, आता एंट्री सॉन्ग लावलेला आहे. एंट्री सॉन्ग, या एंट्री सॉन्ग लवकर ओव्हरलॅप करून आपली बडबड ठेवा ना. त्या एंट्री सॉन्गच्या आम्हाला कॉपीराईट पडायची. गणपती बाप्पा कुठे आहेत? आहेत का त्याच्यात? हा, दाखवलेला आहे आपण. काकींना पण दाखव एकदा जरा. ते हे आम्हाला आमच्या सबस्क्रायबरने दिला. शोभणार आहे गाडीला असं वेगवेगळा काहीतरी रंगीबेरंगी. चला, सर्वांनी या. आता डीजे लावायची गरज नाही, कारण गाडीमध्येच आहे ना. हां, आता गाडीचे जेव्हा दरवाजे उघडेल तेव्हा जोरात आवाज येईल. चला, बरोबर प्रोसेस आहे, बरोबर आहे. वारा आहे ना, बत्ती आधी इकडे दे तू, गणपती आधी चिकटव. ओके, आधी तू गणपती चिकटवून घे. चला, आता आपण गणपती बाप्पाला इकडे स्थापित करूया आपल्या गाडीत. हां, आता इथे व्हिडिओ कॉल जो येतो तो ताईचा येतो, व्हिडिओ कॉल. हां, माझ्यात आला. दे मम्मीला दे. एक मिनिट. असं दाखव मम्मी, उलट दाखव.
तिकडे हा ओके. ओमकार डिसाइड. तर राईट टायमिंग वर बघा ताईचा पण कॉल आहे आणि बाबूचा पण आवाज येतोय. दाखव ए गुंडू बाबू इथे इथे नाही डिसाइड कर इथे मध्ये असतो मध्ये. हात काढ कुठे बघ. हे बघ इकडे मध्ये असतो असं. एवढा इथे नसतो ओमकार. असंच असतो ना साक्षीताई मध्ये असंच मध्येच असतो ना. इकडे ठेवू शकतो ना इकडे. इकडे नसतो ओमकार हे हेच आहे ना. नाही हे तर इकडे आहे, असंच असतो ना इकडेच गणपती असतो ना. चेंज विंज काय हे करताना येऊ ना नाही काय नसतो ते एवढं लांब ठेवायचं. पाठी. इकडे नसतो हे बघ इकडे असतो इकडे. हा ठेव ठेव तिकडे ठेव. हात बोट नाही लागणार बाबू. लावला लावला काय बघा किती एक्साइटमेंट आहे बघा प्रत्येक गोष्टीला. अजून दोन तीन थेंब जास्त टाकायचे. ते ना स्लिपरी होते स्लिपरी आहे. हा ते काचीच आहे ना ते बसायला थोडा वेळ घेईल. बांधून होईल ठेवायला झालं. हा आता जरा सुकू देते मग चिटकेल. पत्तीला लावूया. आतमध्ये घे जरा दिवा. आतमध्ये घे. तशी मी गाडी बंदच केली. घे आता पूजा कर. घे इकडे आधी हे पाणी घे. इथे ठेव इथे ठेव. आणि गोंड्यान आधी शिप जरा देवावर आधी शिकू ना. हा बारका गोंडा घे आणि त्याच्यात बुडवणी असं शिप शिप. हा हा शुद्ध कर देला. आता हलत कुंकू वगैरे लावतो. गाडीची चावी पण त्यांच्याकडेच गेली. जास्वंदीवर फुल नाही काय नाही ओके अरे वा वा वा. तुमच्याकडे लाल फुल आलेला. ते काय आहे लाल बघ ते पण ते काय गणपती बाप्पा. अरे वा. घाल काजल. फुल घाला फुलाची पाकळी घाला. आता तुम्हाला फ्रंट अँगलनी पण दाखवतो बघा. हे बंद करण्याकरता आता लॉक व्हायचं. आंबी काजल. बाबूचा आवाज येतो आहे. अरे वा. अजून एक ठेव. एकच काय एकच काय पेढा ठेवला. आणला हे घे काजल. ताजा ताजा फुल गुलाब गुलाबचं. अरे वा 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 मस्त. चला राईट टायमिंग वर इकडे ताईचा पण व्हिडिओ कॉल आलेला आहे. हे घे. घंटी नाही आणलीस. घंटी मग वाजवणार काय. जा काव्य दे देवाजवळची घंटी आहे. काव्याला चांगलं काम दिलं आज. अशा प्रोसेसनी आम्ही गणपती बाप्पाला आपल्या गाडीत स्थापित केलेला आहे. आणि आमचे बुब्बू पण प्रेझेंट आहेत. काय बुब्बू इकडे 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 बुब्बू इकडे इकडे इकडे. हे बघा हे बघा हे बघा खुश खुश खुश. हे बघा खुशी बघा. या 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 लवकर. वा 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 एकदम छान. आता पाया पडा. चांगली चालू दे. जास्त मायलेज देऊ दे. पप्पू तू पण ये. तू घंटी वाजव ये जरा. हा हा अगरबत्ती ओवाळ तिथून. थँक्यू. एकदा घंटी आणि एकदा अगरबत्ती. असं थोडी आहे. वाजव वाजव पाठवून वाजव. काय वा वा. अशी अगरबत्ती लावली पाहिजे आतमध्ये. नको कशा गाडीत लावायचं नाही जास्त. गॅस बीस असतो. ए कर आता सरळ कर बापू. हाय काय. हा बो मामा. हा बो मामा. हा मामा बघा आमचा मामा. बाबू काय करते तू. हा आता घे तुझ्याकडे. बघितलं मामा. मामा मामी बघ मामी. ही मोठी मामी आणि पाठी छोटी मामी. मामी बघ मामी. सगळ्या माम्याच आहेत बघा. गाडी आणि त्याच्यामध्ये गणपती स्थापित करायची पण आपण मजा जर केली तर अशा प्रकारे आपण करू शकतो. नाहीतर आणलं ठेवलं तर त्याची मजा नाही. यावेळी कसं गणपती बाप्पा पण खुश होतील की बापरे ह्यांनी एक सणासारखं साजरा केला इकडे काहीतरी. आणि आमच्या सबस्क्रायबरांना पण थँक्यू ज्यांनी हा गणपती आम्हाला गिफ्ट दिला. बघा तुमचा गणपती मी बोलल्याप्रमाणे गाडीत लावलेला आहे. एकदम मस्त. आणि हे हा गणपती आपल्याला गणेश इकडे गणपती पोळ्यातूनच आलेला आहे. ओके. त्यांनी खास आता ही गाडी आली पण नव्हती तेव्हा त्यांनी आणलं होतं. तेव्हा आणला होता बरोबर. गाडी दाखवा. असा कॅमेरा हे करायला हवा. गाडी बघ बाबू. कशी दाखवा पुढून. सगळीकडनं दाखवा. पाठून दाखवा. चल आम्ही चल. गाडीचा गाडा लावा.
हे बघा गाडी घेतली तेव्हा ताईला सांगितलं होतं, पण ताईने बघितलं होतं असंच व्हिडिओ कॉलनीच बघितलं, प्रत्यक्ष बघितलं. प्रत्यक्ष काय तुम्ही पण बघितलं नसाल. तुम्ही होमस्टे जेव्हा बुकिंग कराल तर तुम्ही येऊन बघा. गुंडू मम्मी गुंडू. आणि आपल्या गाडीला नंबर प्लेट पण लागला आजच. मी बोललो नंबर प्लेट लागेल त्याच दिवशी आपण गणपती बाप्पाला बसवूया. बुब्बू बघ बुब्बू. बाबा गाडी बघा एकदम किती सुंदर वाटते. आत्ता सध्या परत ती माझे किती झाले आहेत 120 किलोमीटर चालवून झालेले आहेत. गाडीचा अनुभव एकदम चांगला. जी पॉवर आहे ती मजा भरपूर आहे ह्याच्यात पॉवरमध्ये. 4 सिलेंडर इंजिन आणि टॉर्क पण एकदम चांगला जनरेट करते. तर अशा प्रकारे इकडे झालेलं आहे. आता आम्ही फक्त काकीची वेट करतो आहे. परत एकदा बघा कसं दिसतंय एकदम छान. काय नाव आहे शिवताई? शिवन्या. चल आता फक्त आम्ही काकीचा वेट करतो आहे. आणि आपला डीजे लावूया जरा, गाणी डीजे लावूया. हा लावूया. आता देवाचं नाव घेतलेलं आहे तर देवाची गाणी जरा वाजलीच पाहिजे. आता जरा ब्लूटूथ कनेक्ट करतो आणि तुम्हाला दाखवतो की याचा आवाज कसा आहे. आणि गाडी मला शोभते की नाही ते सांगा जरा. गाडी सोबूनच गेली आहे. गाडी मला शोभते की नाही? गाडीचा रिव्ह्यू मला विचाराल तर मला भरपूर आवडली. आणि एक मला काहीतरी सांगायचं गाडीबद्दल, म्हणजे बसल्यावरती काय फिलिंग येते आणि ती फिलिंग जर तुम्हाला मिळत असेल तर मला काहीतरी तुम्हाला एक सजेशन द्यायचं आहे. पण त्याच्या अगोदर जरा ऑटोमॅटिक कोई शरणागत आवे, संतति संपत्ति सब ही भरपूर पावे, ऐसे तुम महाराज को अति भावे. कवर भेटलं, कवर गाडीचं कवर फाईल. गाडीचं सगळं. हा इकडे कशी लाल माती आहे ना, हो. तर गाडीवरती अशी सहजा लगेच अशी धूल होते. पण गाडीचा जो लुक आहे ना, लुक ॲक्च्युली माझी नसती ना गाडी तरी मी ह्या गाडीला लुक दिलं असतं. आणि बघतात गाडीला बघणं पण, म्हणजे माणसं बघतात पण, आणि आतमध्ये लक्झरी फिलिंग पण चांगली येते. गाडीचं ओव्हरऑल मला भरपूर आवडलं. आणि अशी गाडी आहे की बोलतात ना एकदम मस्त चालते. आणि प्रवास वाटत नाही मला. आम्ही 2 वेळा त्याच्यातून बसून बघितलेला आहे. हा 2 वेळा. मी तर आता सहजा कुठे पण गेलो तर हीच गाडी काढतोय. म्हणून 120 किलोमीटर झाले 3 दिवसातच. फिरवली ना चांगली गाडी. हा एक मला तुम्हाला सांगायचं आहे. जर हा अनुभव बघा आपल्याला आता कसा सेविंग करून जमा करत हा आपल्याला अनुभव, हा जर अशी गाडी अशी लक्झरी तुम्हाला तुमच्या 20sमध्ये विदाउट अर्निंग जर मिळत आहे तर तुम्ही भरपूर लकी आहात. नशीबवान. तुम्ही भरपूर नशिबान. तुम्ही तुमच्या आई वडिलांना थँक्यू म्हणा. बरोबर. हे मी तुम्हाला सांगतोय. मला आत्ता समजलं की किती लक्झरी. आणि एवढं प्रवास जेव्हा मी करतोय ना कुठे आपला मच्छी मार्केटचा, मला एवढं इझी वाटतंय ना, असं वाटतच नाही की मी जाऊन आलो. किंवा आता गॅस घेऊन उन्हातून जायला लागायचं, उन्हातून यायला लागायचं. आणि ती त्यावरून ॲक्टिवा ती कशी बंप करायची जास्त, ही कशी एकदम स्मूथ जाते. तेच मी सांगतोय तुम्हाला. एक 20-30-50 हजाराचे मोबाईल खिशात आहेत तुमच्याकडे. अशी नवीन कारमध्ये तुम्ही माझ्या वयाच्या अगोदरच बसलेला आहात, जे तुम्हाला एक गिफ्ट म्हणून कोणी दिलेलं आहात. का आलं चावते का त्याला? तर तुम्ही भरपूर लकी आहात. तुम्हाला तर अशी लक्झरी लाईफ मिळते. आणि ज्यांना कोणाला अशी गाडी नाही आहे आणि त्यांची स्वप्न आहेत, तर मी पण एकदा स्वप्न बघितलं होतं की माझ्याकडे गाडी येईल, माझ्याकडे बंगला येईल आणि बंगल्याबरोबर एक बायको येईल, सर्व फॅमिली असेल माझ्याकडे सर्व. तर हे विश पूर्ण होतात. त्याच्यासाठी फक्त काय असेल सजेशन, हार्डवर्क, डिसिप्लिन, स्मार्ट वर्क आणि कन्सिस्टन्सी, हे सर्व ठेवायचं. आणि कधीच मेहनत करायला पाठीपुढे बघायचं नाही. काम किती आहे हे विचारायचं नाही. काम काय ते तुम्हाला माहितीच असणार. किती आहे, मी काम नाही करणार, हे नाही करणार, उठायला लेट होणार. मी त्यावेळी पण आता पण बोलतो आहे, तुम्ही 3 वाजता या, 2 वाजता या, 4 वाजता या, पिकअप घ्यायची माझी तयारी आहे. आणि तुम्हाला हे करायची ही वर नाही जमलं जेवायला तर खाली देण पण देईल तुम्हाला जेवायला. ठीक आहे. तर आम्ही एफर्ट्स टाकायला एकदम रेडी आहे. स्टेवाल्यांनाच आउट, म्हणजे जे आता नॉन स्टेवाले आहेत ना, जे स्टे नाही घेत त्यांच्यासाठी प्रोव्हिजन काहीतरी नंतर बनवू वेगळं. पण ओव्हरऑल गाडीमध्ये आपले गणपती बाप्पा स्थापित झालेले आहेत. आणि एकदा शेवटची आरती होऊन जाऊ दे. गाडीचा आवाज व्हॉल्यूम पण एकदम मस्त आहे बघा. आणि आपल्याला गिफ्ट पण ओपन करायचे. काय बोलते? गिफ्ट पण ओपन करायचे. अरे गाडी बोरो नाही. आम्हाला आपले जे सबस्क्रायबर आले होते त्यांनी गिफ्ट दिलेले आहेत. ओके चल घ्या, इकडेच ओपन करा. चला तोपर्यंत एक आरती लावतो. घ्या जे तुमचं आहे ना. माझा गिफ्ट कुठे दाखव जरा. हे माझा गिफ्ट दाखव. काय लिहिलं दाखव तिकडे.
तुझं काय लिहिलंय? तू क्वीन काजल बहिणी फ्रॉम क्वीन काजल. आणि तू ओमकार दादा किंग लिहिलंय. टू हा हा आता बघा किंग नंतर बोलते बघा. काय नाही मी खालचं वाचलं ना. टू किंग ओमकार दादा. किंग क्वीन आम्ही कधीपासून झालो माहित नाही. नाही माहिती आम्हाला, समजत नाही. आणि हे मम्मीचं आणि इकडे मम्मीसाठी काय दिलंय? आमच्या दोघांचे मिक्स केले की मम्मीची साईज डबल होते. मम्मी पाडेल शुभांगी केर फ्रॉम मयुरी. मयुरी. हा ती फ्रॉम मयुरी तिन्ही गिफ्ट मयुरीने दिलेले आहेत. ते आपले सबस्क्रायबर जे आपल्याकडे एक दिवस स्टेसाठी आले होते वरती, त्यांनी आम्हाला गिफ्ट दिलंय. मी माझं नंतर उघडणार, तुम्ही तुमचं उघडून घ्या. म्हणजे त्यांना कसं आहे की मी पहिला उघडून माझं दाखवतो यांना. चला तोपर्यंत आपण आरती दाखवूया. मम्मी तू तिकडे बस, तिकडेच बस. हा म्हणजे आपल्या सर्व व्ह्युअर्सला दिसेल सुद्धा की आपल्याला गिफ्ट काय. तोपर्यंत आपण आरती लावूया. पण एवढी आता उजेड आहे. आम्ही जास्त गाणं वाजवू नाही शकत, काय होतं नाही तर कॉपीराईट स्ट्राईक बसते, म्हणून जास्त गाणं वाजवू नाही शकत. माझं उघडते आता gift. आता मम्मीचं गिफ्ट, हे काजलचं गिफ्ट काय असेल तुम्ही जरा गेस करा. काय असेल काजलचं गिफ्ट? क्या बात है, काजलला काय आलेलं आहे? कॉफी मग. वा वा एकदम मस्त आहे. लाईक अ क्वीन, लिव्ह लाईक अ क्वीन. नाही आता चहा पण मी ह्याच्यातच पिणार. आणि एकदम चांगलं आहे, एकदम क्वालिटी पण चांगली आहे. लिव्ह लाईक अ क्वीन हे लिहिलेलं आम्हाला भरपूर आवडलं आणि कलर पण एकदम छान आहे. खूप छान आहे. मस्त थँक्यू. मस्त एकदम छान, थँक्यू. आता माझा पण उघड काजल तू. आणि इथे बघा मम्मीसाठी. पण माझ्यासारखंच अरे वा, मम्मीसाठी किती स्पेशल आलंय. वा क्या बात आहे. तिकडे बघा माझं गिफ्ट उघडायची घाई बघा तिला किती. हा पाठी बघ तू काय टेलूड बघ पाठी काय ते. क्या बात आहे. वा काय मी दारू बोलते ना पहिला सांगते, म्हणजे ती बघूया काय करते. मस्त आहे ना मी. वा अरे वा, हे बघ काय अय्या काय आहे. अजून कोल्हापूर. लिव्ह लाईक अ किंग, लिव्ह लाईक अ किंग. तुझं हे बघ. हा ते असेल सेम. आपण चेअर्स करूया आणि चेअर्स करता करता फोडून टाकूया. नाही तुला पेज आता मी ह्याच्यात येणार. हा मूग डाळीचे पेज. आणि मम्मीला काय दिलंय? मम्मीला काय दिलंय बघूया आपण. हे बघ अजल बघ, पेपर निघालेले आहेत. वा गणपती आले गाडीत, गणपती बाप्पा आले गाडीत. अजूनही गणपती बाप्पा आले गाडीत. किती गणपती बाप्पा. काढ हे प्लास्टिक मधून काढ. खूप मस्त ना. हे आपल्या विक्रांतच्या घरात मस्त असतं ना, पांढरा घर मध्ये आपल्या. हा अरे वा, गाडी दोन गणपती आले. वा, एक पुढच्या सीट मध्ये, एक पाठच्या सीट मध्ये. क्या बात आहे. राईट ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. तुझं किंग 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 कलर हे मला आवडलं. म्हणजे माझं किती ब्युटिफुल आहे बघ. छान माझा व्हाईट आणि ब्लॅक बंगल्याला शोभतोय बघा. मस्त आहे. हे मला आवडलं. किंग. आणि इकडे गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण छान आहे. आज गणपतीची स्थापना पण झाली आणि दुसरा गणपती पण आला. वा वा एकदम छान. एक गणपती, एक छोटो गणपती तिथे आणि एक मोठू. अरे 2 गणपती लागतात ना, एक छोटा आणि मोठा. तर ते तसे त्याच बघ ना. आम्ही उघडणार होतो हे गिफ्ट्स ना अगोदर आणि आतमध्ये उघडणार होतो, पण काय समजलं काजलने बाहेरच आणले ते स्वतःहूनच. एकदम छान. तर अशा प्रकारे आजचं आमचं उद्घाटन झालेलं आहे गाडीचं. आज गाडी पूर्ण उद्घाटन झाली असं बोलूया मी गाडीचं. बरोबर. आज पूर्ण गाडीची स्थापना, गणपती स्थापित झाला म्हणजे गाडीची सुरुवात आजपासून झाली. तर अशा प्रकारे तुम्हालाही आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या दोघांना टाटा आणि बाय बाय करा. पहिला हिला बाय बाय करा, बाय. आणि आता मम्मीला बाय बाय करा, बाय बाय. आणि तुम्हाला पण बाय बाय. थँक्यू.